मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर नवरात्रीचे 9 दिवस आणि दसऱ्याचा 11वा दिवस कधीच निघून गेले समजलं पण नाही. जेव्हा असे महाराष्ट्रीयन सण जेव्हा येतात तेव्हा खूप छान वाटतं. सर्व माणसं एकत्र येतात आणि मजा मजा करतात. तेव्हा खरंच ते दिवस आठवणीत राहतात पुढच्या वर्षी आणि वाटतं की पुढच्या वर्षीचा दिवस कधी येणार असं वाटतं. तर त्यामुळे खरंच आपले भारतीय सण खूप भारतीय सण खूप छान आहेत खरंच. तर ठसका लागला मला. तर सर्वांना आजचा दिवस खूप छान सुख शांती आणि समृद्धीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर सर्वांनी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. आपण लाईव्हला सुरुवात करू. मग तर सर्वजण कसे आहात नक्की सांगा. दुपारचे 1 वाजायला 1 मिनिट आहे बाकी. तर कोकणची माणसं साधी बोली या लाईव्हला तुमचं खूप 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 स्वागत आहे मित्रांनो. तर पटापटा जॉईन व्हा. माझं चॅनल आहे कोकणची माणसं साधी भोळी. या माझ्या कोकणची माणसं साधी भोळी या यूट्यूब चॅनलमध्ये मी कोकणातले तसेच कोकणाबाहेरचेही व्हिडिओ दाखवते. कोकणातले कल्चरल व्हिडिओ म्हणजे सांस्कृतिक जे व्हिडिओ असतात सणांचे तेही मी टाकले. तर नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला जाऊन भेट द्या आणि व्हिडिओ पहा आणि आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. पटापटा लाईव्ह या. सर्वांचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार दादा, तुम्ही लाईव्हला माझ्या पहिला मेसेज केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर दादांचं नाव आहे दिगंबर आवहळे. जय शिवराय. जय शिवराय दादा, नमस्कार. कुठून बोलतात दादा तुम्ही? नमस्कार सर्वांना, नमस्कार. पटापटा लाईव्हला या. महाराष्ट्र वाशिम. वाव, खूप छान दादा. खूप आनंद होते तुमच्याशी बोलताना. हे दादा आपले वाशिममधून आपल्याला जॉईन झाले. दादा तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा डबल टॅप करून आणि सबस्क्राईब करा. सुनीता जानकेवाड, नमस्कार ताई, खूप दिवसांनी लाईव्हला जॉईन आहात तुम्ही. तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर विजय SM, हॅलो विजय दादा, कसे आहात तुम्ही? सुनीता चांडकर, फर्स्ट लाईक. थँक्यू सुनीता ताई, फर्स्ट लाईक यू. तर अजून कोणी लाईक केलं नसेल तर पटापटा लाईक करा. शैलेश जगताप, सुनीता कुठून आहेस? मी कोकणातून, माझं नाव सुनीता नाही आहे. ओके सुनीता ताईला विचारतायत. सुनीता ताई तुम्ही रिप्लाय द्या त्यांना. शीतल कांदेरय, आई तुळजाभवानी तुळजापूर. नमस्कार शीतलताई. आई तुळजाभवानीला माझा खरंच नमस्कार सांगा. सुनीता जानकेवाड, लातूर. सुनीताताई लातूरमधून आहेत. CR क्रिकेटर, हॅलो क्रिकेटर भाई. रोशनी गोसावी, लाईक डन. थँक्यू रोशनी. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा आणि सबस्क्राईब करा. विजय SM कुठून आहे? बंतेश शर्मा, लाईक डन. थँक्यू बंतेश भाई. श्रेया सकपाळ, हॅलो श्रेया, हाव आर यू? शीतल कांदेरे, शीतल संतोष खंडेराय, नांदेड. छान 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 शीतल ताई, नमस्कार. तुमचं माझ्या लाईव्हवरती. दत्तात्रय कुंभार, कुठून आहे? आम्ही कोकणातून दादा. दत्तात्रय दादा, आम्ही कोकणातून आहोत. संदीप भुजबळ, आज काय स्पेशल जेवू कसा? संदीप दादा, आज स्पेशल ऑमलेट. शैलेश जगताप, सेकंड लाईक. थँक्यू शैलेश दादा. जर इथं नवीन जर कोणी असेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा, जेणेकरून उद्याचा लाईव्ह आपला
आज अनोळखी आहात तर उद्या ओळखीचे व्हाल. आणि पुढच्या लाईव्हला आपण आपले कोकणची माणसं साधी भोळी या फॅमिली लाईव्हचे फॅमिली मेंबर व्हाल. तर मलाच तुमच्यासोबत गप्पा मारायला खूप आवडेल. शैलेश जगताप सेकंड लाईक. थँक्यू संजय दादा, शैलेश दादा. संजय मला घे हो का, दाल भात लोणचं कोण नाही कोणचं. वा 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 वा, छान बोललात. असं म्हणतात, डाळ भात लोणचा कोण नाही कोणचा. मालवणीमध्ये असा म्हणतात. नाथ खाकीवरतीचा. कोकणात कुठे? सिंधुदुर्ग दादा. शैलेश जगताप काय करते सुनीता? सुनीता ताई तुम्हाला विचारतायस. शंकू पवार. भाऊ भाई सोलंके. हॅलो दादा नमस्कार. समाधान पाटील नमस्कार ताई. आपले गाव कोणते? तर आमचे गाव आहे कोकण सिंधुदुर्ग. छत्रपती शिवरायांचा मावळा. जय शिवराय, जय शंभूराजे. जय शिवराय दादा. छत्रपती शिवरायांचा मावळा. नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या या चॅनलवरती. शैलेश जगताप. सुनीता बोल ना. सुनिलेश शिरवळकर. ताई सर्दी झाली का? नाही, फोडणी घातली ना आमटीला, त्याचा वास भरला नाकामध्ये. नाथ खाकीवरतीचा. नमस्कार दादा. संधी आज नाक भावता वाटतं. नाही दादा, असं काय नाही. फोडणीमुळे. शैलेश जगताप. सुनीता गेली काय? हो वाटतं गेली ताई. प्रशांत वागत चोरे. दीदी मला मदत करशील का 1 रुपयाची? दादा इथं माझीच कमाई नाही आहे. छत्रपती शिवरायांचा मावळा. सिंधुदुर्ग किल्ला का? हो तिकडचेच आम्ही. मंगल घरात. आज एकादशी आहे. हो मला माहितीच नाही, मी पाहिलं नाही. पण अजून करणार नाही, केलं नाही आहे, करायचं आहे. त्यामुळे थँक्यू सांगितल्याबद्दल. CR क्रिकेट. चिपळूणला आला आहात का? हो आलेलो आम्ही एकदा. प्रशांत वाघचुरे. हॅलो दादा. प्रशांत नाथकर. मासे खायला भेटतील का? हो कोकणात मासे खायला भेटतात. अमोल फल 96K व्हिडिओवर कमेंट केली आहे. थँक्यू दादा. अमोल दादा नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा दादा. कोकणची माणसं साधी भोळी यूट्यूबचं चॅनलचं नाव आहे. यूट्यूब चॅनलचं. अमोल. हाय अमोल दादा. अमोल धफाळ. हॅलो दादा. ओम. हॅलो अजय जोडे. समाधान पाटील. ताई सर्दी झाली वाटतं. नाही दादा, असं फोडणी घातली ना आमटीला, त्याचं स्मेल पटकन नाकात गेला. निलेश शिरवळकर. मालवणी बोल. हां माका मालवणी येतं, मी बोलतोय. ताई साहेब जेवण काय बनवलं आहे? नाशिकहून आलो पायी पायी, लय भूक लागली ग. कॉमेडियन विठ्ठल दादा. आम्ही मुगाची आमटी बनवली आहे आणि भात, अजून चपात्या बनवायच्या आहेत आणि भाजी बनवायची आहे. ऑमलेट ठरवलेला पण करूक नाही, कारण आज एकादशी आहे. इथं मग लाईव्हमध्ये कळलं. मंगेश कांदरे. ओके. खावल्या मंजार. हो दादा, आता काय सांगू यांना. कृष्णा नगर गोजे. हॅलो दादा. मला मळ्याचे मासे खूप आवडतात. मळ्याचे मासे. हां कळलं. संदीप भुजबळ. आज परी खुशी खय असत? ती असत. ओम कुठे राहतेस? मी कोकणात राहते. रुपाली धोरते ब्लॉग 37 मुंबईची सून. लाईक सबस्क्राईब डन. थँक्यू रुपाली ताई. तुम्हालाही तुमच्या चॅनलसाठी ऑल द बेस्ट. ओम काय करते? आय एम हाऊसवाईफ आणि यूट्यूब चॅनल चालवते. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे दादा माझ्या. मुंबईची सून. हर हर महादेव. हर हर महादेव ताई. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय ताई. धाके चंदू. लय शांत बोलते ग तू. थँक्यू दादा. माका मासो होय. हा मासे गावतात कोकणात आहे आणि खाऊन जाया. कृष्णा नगोर गोजे.
नगर गोजे. हॅलो दादा, मी पण मालवणीत असे. निलेश शिरवळकर. ओके, मग काय तुमच्यासाठी मासे भरपूरच असतले. आज मासे असतले कदाचित. नाही, आज एकादशी ना. शैलेश जगताप. हॅलो कॉमेडियन विठ्ठल. ताईसाहेब खूप छान स्मेल येत आहे. आज काय माशांचा माशांचा आमच्याकडे मासे वगैरे नाही आहेत दादा. दत्तात्रय कुंभार. जेवण झालं का? हो दादा, थोडंसं बनवलंय, अजून चपात्या वगैरे करायच्या आहेत. रोशनी गोसावी. मी कधीपासून वाट बघते तुझ्या लाईव्हची, कारण तुझं लाईव्ह संपलं की माझं चालू करते 3 वाजता. हा रोशनी, मला जरा वेळ लागला आज सगळी कामं आवरेपर्यंत. दत्तात्रय कुमार. काय काम करता दादा? मी हाऊसवाईफ आहे आणि माझं चॅनल आहे कोकणची माणसं साधी बोळी. कोकणातले व्हिडिओ टाकते मी दादा, पहा तुम्ही एकदा जाऊन चॅनलला. ठाके चंदू. प्रॉपर कुठले? सिंधुदुर्गातलेच आम्ही प्रॉपर दादा. भावेश मोरे. हॅलो भावेश, कशी आहेस? मी छान आहे दादा. भावेश दादा, मी छान आहे. तुम्ही कसे आहात नक्की सांगा. सुनीता जानकेवाड. ताई, तुम्हाला वरती विचारत होते एक दादा. तर इथं कोणी लाईक असेल, नवीन असेल तर प्लीज पटापटा लाईक करा. शैलेश जगताप. सुनीता कुठे गेली होती? त्या काम करत असणार ना, त्यामुळे. रोशनी घोसे. जोपर्यंत प्रॉपर गाव कळत नाही ना तोपर्यंत हैराण करतच सगळे ना. भावेश मोरे. एकदम ओके मध्ये. वा दादा, छान. तुम्ही कुठून बोलत आहात? देखी युगी. ताई, कोकणात गौरी गणपतीला मच्छी आणि मटणाचा नैवेद्य दाखवतात, काही खरं आहे का? म्हणजे काही ठिकाणी दाखवतात, काही ठिकाणी नाही दाखवत. तर माझ्या घरी आम्ही नाही दाखवत. आम्ही म्हणजे 5 प्रकारच्या भाज्यांचा नैवेद्य आणि गणपतीची तांदळाची भाकरी ही गौरी गणपतीला आम्ही दाखवतो नैवेद्य म्हणून. दत्तात्रय कुमार. मी केलंय की. थँक्यू दत्तात्रय दादा. प्रेमदास पाटील. हॅलो दादा. सचिन कडागची. हॅलो, हाय सचिन दादा. आणि कोण आहे? सुनीता जानकेवाड. शैलेश दादा, तुम्ही कुठून बोलत आहात? भावेश मोरे. मी मुंबईवरून बोलतोय. ओके दादा, छान. मुंबईला पाऊस पडतोय की नाही? शैलेश जगताप. सुनीता. रोशनी. आमच्याकडे पण नाही दाखवत नॉन व्हेज नैवेद्य. हा, काही ठिकाणी नाही दाखवत आणि काही ठिकाणी दाखवतात. तर इसी बात पे एक सब लाईक कर दो म्हणजे. सर्वांनी माका लाईक करा माझ्या चॅनलला. कोकणची माणसा साधी बोळी. शैलेश. मी छत्रपती संभाजीनगरला. ओके दादा, छान छान. त्यानंतर अजून एक कमेंट मेट झाली आहे. सचिन कडागनची. रयान तो डायनामिक नमस्ते ध्रुव हैफिक. ये कौन सा स्टाइल है भाई, मुझे तो कुछ समझ में नहीं आया. भावेश मोरे. नाही. त्यानंतर रोशनी. आय थिंक रत्नागिरी साईडला गौरी गणपती वेळी दाखवताय नॉनव्हेज नैवेद्य. ओके, असेल काय माहीत नाही एवढं. शैलेश जगताप. तू शैलेश जगताप. लातूरला कुठे? शिवाजी घाडगे. हॅलो शिवाजी दादा. दत्तात्रय कुमार. मी सातारवरून बोलते. ओके, नमस्कार दादा. तुम्ही सातारवरून बोलताय. खूप आनंद झाला की लांबवरून आपल्या लाईव्हला जॉईन होत आहेत सर्वजण. तर खूप धन्यवाद तुमचे सर्वांचे. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा सर्वांनी, जेणेकरून उद्याच्या लाईव्हला आपण नक्की भेटू. रोशनी गोसे. कशी काही ठिकाणी प्रथा असते ती. हो, काही ठिकाणी असते, काही ठिकाणी नसते. आमच्या इकडे एक शेगलाची भाजी म्हणतात ते का, शेगलाची भाजी, टायकळ्याची भाजी, अजून 4 भाज्या अशा मिळून 5 प्रकारच्या भाज्यांचा नैवेद्य बनतो. पण ॲटलिस्ट 2 भाज्यांचा मिक्स करून भाजी बनवतात नैवेद्यासाठी गौरी गणपतीच्या. आणि त्यावेळी त्या भाजीची टेस्ट इतकी भारी असते ना, म्हणजे तुम्ही म्हणजे आता बनवायला जा, नाही येणार त्या भाजीला टेस्ट. तर त्याच दिवशी त्या भाजीला एवढी टेस्ट असते की वर्ड्स नाही आहेत माझ्याकडे त्या भाजीचं वर्णन करायला. फक्त ती जिभेलाच माहीत असते टेस्ट काय आहे ती.
लक्ष्मणजी नमस्कार. लक्ष्मणजी. रोशनी गोसावी. काही ठिकाणी नसते. हो हो हो. रोशनी गोसावी. हो आमच्याकडे पण. हो. क्रिकेटर. हॅलो. शैलेश. रोशनी तुझा भारी उजेड पडतो टीपी मध्ये. क्रेझी. हॅलो. सचिन महाडिक. सचिन दादा नमस्कार. कसे आहात तुम्ही? राजपूत. सिस्टर बनोगे. येस. राजपूत. ऋत्विक. हेलो. हाँ सिस्टर हम बनेंगे भाई. हम यहाँ सबके सिस्टर है. क्रेजी अच्छी. समीर हलदार. हॅलो समीर दादा. संदीप भुजबळ. तुझं नाव नक्की प्रीती की प्रीती आहे? तुम्ही सर्वजण प्रीती म्हणताय पण माझं नाव प्रीतिया. हमारी कोई सिस्टर नहीं है. ओके भाई हम सिस्टर है आपके. आप मेरे लाईव्ह पे हर रोज मिलना. सचिन महाडिक. तुझ्या आशीर्वादाने खूप छान आहे. थँक्यू दादा. आमचा आशीर्वाद तुमच्या पाठी नेहमी असणार. तर सर्वांनी जर नवीन असाल, जो नए हैं वो प्लीज़ सब्सक्राइब करना और लाइव पे जुड़े रहना. और जे कोणी मालवणी असतील त्यांनी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. और राजपूत ऋत्विक. दीदी मेरी कोई सिस्टर नहीं है इसलिए बोला सॉरी. ओए भैया आप सॉरी क्यों बोल रहे हो? हम आपके सिस्टर ही है. सिस्टर जैसे ही है. आप हमें सिस्टर बोल सकते हो. कशा आहात? छान आहोत आम्ही. तुम्ही कसे आहात दादा? क्रेझी यूपी अप. क्रेझी अप. दत्तात्रय कुमार. कोकणवरून गावच्या नाव सांगा ना तुमच्या. दादा मी सिंधुदुर्गातच. माझं सिंधुदुर्गच गाव आहे माझं. रोशनी गोसावी. आणि इथं लाईव्हमध्ये पूर्ण असं डिटेल नाही सांगू शकत ना दादा. तुम्ही प्रेमाने विचारताय पण मी तर नाही सांगू शकत ना दादा. काहीतरी मी एक मुलगा असता तर सांगतात पण मी नाही सांगू शकत दादा. मी कारण मुलगी आहे ना त्यामुळे. इथं म्हणजे तुमच्यासारखे छान माणसं पण आहेत आणि बॅड माणसं पण असतात. रोशनी बहन सिस्टर बनोगे. येस येस येस. मी मुलगी आहे. क्रेझी अप. ओके क्रेझी अप. हॅलो. देखी मुगी. मालवणी मच्छी एक नंबर बनवतात. हा मालवणी मच्छी खूप छान लागते. प्रेमदास पाटील. हॅलो. क्रेझी मुलगा नाही. ओके. रोशनी गोसावी. हाँ भैया बनूंगी ना कोई दिक्कत नाही. रोशनी सांगते. क्रेझी अप. हाय. तुझं नाव काय आहे? दत्तात्रय कुमार. बरं ठीक आहे. ओके दादा. दादा राग म्हणून घेऊ नका पण सॉरी दादा. निलेश कोयंडे. नमस्कार ताई. माझे गाव देवगड. तुम्ही मालवणचे का? नाही दादा आम्ही सिंधुदुर्गातले. क्रेझी अप. परी. ओके. माझ्या मुलीचं पण नाव परीच आहे. हाय परी. विशाल चौधरी. इनका तो मुझे हाइड करना पड़ेगा. भाभी बोल के. क्रेझी अप. हाय. संदीप भुजबळ. मला वाटतं पूर्ण महाराष्ट्रात प्रीतिया नावाची तू एकच असशील. काय माहिती दादा. तुमच्या गावात तर कोण नाही आहे ना मग प्रीतिया. आणि संदीप दादा तुम्ही माझ्या भावासारख्या अशा कमेंट करतो त्यांना काहीतरी बोला की. स्वप्नील चव्हाण. हाय वहिनी. स्वप्नील दादा नमस्कार. कसे आहात? तुमचं स्वागत आहे. कोकणची माणसं साधी बोळी या लाईव्हमध्ये. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. माझं खरं नाव वेगळं आहे. ओके ओके परी. ओके ओके. अल्ताफ मलनास. आय एम फ्रॉम महाराष्ट्र. विठ्ठल जाधव. कुठे राहते? सिंधुदुर्ग. कोकण सिंधुदुर्ग. मंगेश तेली. हाय ताई. हॅलो मंगेश दादा. कसा आहेस तू आणि कुठून बोलत नक्की सांगा. स्वप्नील चव्हाण. काय चाललंय तिकडे? पाऊस आहे का? पाऊस म्हणजे जरा जरा असतो. अजून पूर्णपणे गेला नाही आहे.
तर नवीन असाल तर प्लीज लाईक करा. लाईक मला इथं खूप कमी दिसत आहेत, कोणच लाईक करत नाही आहे चॅनलला. अविनाश सावंत, हाय अविनाश दादा, कसे आहात तुम्ही? लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. विठ्ठल जाधव, थँक्यू दादा, थँक्यू विठ्ठल दादा. विवेक सोना कांबळे, हॅलो मॅडम, कशी आहेस? चांगली आहे दादा विवेक दादा. उदय कुमार, हाय उदय कुमार दादा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. अविनाश सावंत, सिंधुदुर्गमध्ये कुठचं गाव? दादा कसं सांगायचं कुठचं गाव ते? पण माझं सिंधुदुर्गच गाव आहे दादा. उदय कुमार, हाय. मी पण महाराष्ट्राचा आहे, नांदेडवरून. तुम्ही? मी कोकणातली दादा, सिंधुदुर्ग. मंगेश तेली, कोकण, कणकवली ताई. वाव, कणकवली जवळ आहे मग सिंधुदुर्गाच्या. छान छान दादा. कणकवलीवरून पण माणसं जॉईन होत आहेत, खूप छान वाटतंय. विठ्ठल जाधव, तू चला असल्यांना आपण हाईड करायचं. डेली लाईफ नीती ब्लॉग. राम राम ताई साहेब, राम राम दादा. सचिन गांडळे, हाय. निलेश कोयंडे, बरं टू सी सिंधुदुर्गवरून तुम्ही बोलत आहात. लाईक सबस्क्राईब केला आहे, थँक्यू निलेश दादा. आणि असेच माझ्या चॅनलला लाईव्ह येत राहा. एकचा टायमिंग असतो दुपारचा, कोकण आणि संस्कृती लाईव्ह. नमस्कार दादा, कसे आहात तुम्ही? खूप दिवसांनी लाईव्हला आलात. अविनाश सावंत, मी पण सिंधुदुर्गमधल्या. ओके दादा, छान छान. सिंधुदुर्गाबद्दल सांगा सर्वांना, सिंधुदुर्ग कसा आहे? कोकण आणि संस्कृती. गुड आफ्टरनून ताई. गुड आफ्टरनून दादा, नमस्कार. नवरात्रीचे दिवस संपले आता दिवाळीची वाट पाहतोय आपण सर्वजण. उदय कुमार, जेवण झालं का? हां, जेवण बनवलंय, जेवायचं आहे. मंगेश तेली, ताई कुठून आहेस तू? मी सिंधुदुर्गातून दादा, प्रॉपर. अविनाश म्हणून विचारलं कुठचं गाव. ओके, पण दादा नाही तर नाही ना सांगू शकत मी. कोकणी आणि संस्कृती. ताई कशा आहात? दादा मी छान आहे, तुम्ही? मुलं कशी आहेत? रोशनी गोसाई, निलेश दादा त्या दिवशी पण माझा लाईव्हला जॉईन झालेले. ओके, छान छान निलेश दादा. ही पण कोकणातलीच आहे, हिला पण सपोर्ट करा. रोशनी गोसावीचं पण चॅनल आहे, कोकण आणि संस्कृती. नमस्कार दादा, मी पण मस्तीत आणि मजेत. अंकिता बालवकरला ओळखता का? हां, ती मोठी यूट्यूब चॅनल तिचं आहे, पण अशी कधी समोरासमोर नाही आमची भेट झाली, पण तिचे ब्लॉग मी पाहते वगैरे, आणि बिग बॉसमध्ये होती. त्यांनी मला एक खूप चांगली कमेंट केली लाईव्हला. थँक्यू सो मच निलेश दादा. ओके, दत्तात्रय कुंभार, बरं जाऊ का मी कामावर? हो दादा, तुम्हाला काम महत्त्वाचं आहे आणि कामालाच प्राधान्य द्यावं. तर थँक्यू दादा, तुम्ही लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. उद्याही लाईव्हला या. आप्पासाहेब, संभाजीनगर माहीत आहे का? तिकडून गणोरी. संभाजीनगर मी ऐकून आहे दादा, पण कधी भेट नाही झाली. संभाजीनगरमध्ये कोकण आणि संस्कृती. आप्पासाहेब, जेवण झालं की नाही ताई? हो ताई, हो दादा झालं आहे, जेवायचं आहे. थँक्यू दादा. कोकण आणि संस्कृती मला कप देत आहेत, वर्ल्ड कप देत आहेत वाटतं. संदीप भुजबळ, त्यांच्याकडे दुर्लक्ष कर, त्यांच्या कमेंट मोठ्याने न वाचता त्यांना ब्लॉक कर. हो दादा, तसंच करते. नकुल ब्लॉग, ताई आता आलो विसर्जन करून, खूप एन्जॉय केलं, आता छान नाही वाटत. हां, तसंच वाटतं ना, गणपती बाप्पा किंवा दुर्गा माता गेल्यानंतर खूप वाईट वाटतं. अनिल नाईक, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू दादा. वेलकम या चॅनलवरती दादा तुमचं. निलेश कोण? हो रोशनी ताई, थँक्स लक्षात ठेवल्याबद्दल. छान. ताईसाहेब नमस्कार. नमस्कार दादा. अनिल दादा नमस्कार. कोकण संस्कृती. निलेश कोयंडे, माझ्या आत्याच्या बाजूलाच राहते अंकिता. ओके,
मग तुम्ही त्याचे ब्लॉग बघत असाल. क्रिकेटर वर्ल्ड क्लब नकुल ब्लॉग. ताई आता आलो विसर्जन करून, खूप नाचलो, एन्जॉय केलं, आता छान नाही वाटत. हो तसंच होतं सर्वांचं. रोशनी कसे हो दादा, तुमच्यासारखे माणसं खूप कमी भेटतात लाईव्हला. हा रोशनी खरं आहे ते, सर्वजणच नाही भेटत. तर मी कामावर होतो. ओके दादा, दत्तात्रय दादा थँक्यू सो मच. खेळला आला आहात का? खेळला नाही दादा, खेळला नाही आले कधी. कोकण आणि कोकण होती. ताई जेवण झालं का? हो दादा बनवलंय, जेवायचं आहे. चल ताई आता झोपतोय, 2 दिवसांनी झोपलोय नाही. ओके गुड नाईट. गुड नाईट, गुड नाईट, झोप झोप, आराम कर. आणि नाही, आम्ही तर खूप बेकार माणसं आहोत का काही जण बोलत आहे. नाही तुम्हाला नाही बोलत आहे दादा, ते वरची एक कमेंट आलेली बॅड कमेंट, तर मी त्यांना बोललेली की तुम्ही काही बोलत का नाही असं बघा हे. तर ते म्हणत होते की इग्नोर करा असं म्हणतात त्यांना. मी त्यांना हाईड केलं. तुम्हाला नाही बोलत आहे दादा ते. खेळला आलात का? नाही दादा, कोकण आणि कोकण संस्कृती. चष्मा मंगेश तेली. बाय ताई. हो दादा बाय. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बोला. हो लाईक करा आणि लाईक करा प्लीज, पटापट लाईक करा. ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी डबल टॅप करून लाईक करा चॅनलला. दत्तात्रय कुमार, तुम्ही फलटणला आला? नाही दादा, मी साताऱ्यालाच गेली नाही आहे. मी कोकणातली आहे, त्यामुळे जास्त करून शिक्षण माझं कोकणातच झालं, त्यामुळे एवढं कुठे जाणं येणं झालं नाही. पण नक्की ट्राय करेन. मैत्रिणी आहेत माझ्या सातारच्या, तर त्यांच्याकडे जाण्याचं आणि सातारा पाहिजे नक्कीच. कोकणात या ताई केव्हा तरी सिंधुदुर्गामध्ये. तर नवीन असाल तर प्लीज पटापट सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा. रोशनी निलेश कोयंडे. रोशनी ताई वेळेअभावी थोडा वेळ देतो, तसे जमेल तसे, खास करून आपल्या कोकणातल्या माणसांना सपोर्ट. थँक्यू निलेश दादा. तुझ्यासारखे म्हणजे माणसं खूप असतात, कमी असतात आणि सपोर्ट करणारे तर खूपच कमी असतात. प्रसाद कुंभार. हॅलो प्रसाद कुंभार, कुठून बोलत आहात तुम्ही? दत्तात्रय कुंभार. आला कधीतरी या मग. अरे वा, पाठोपाठ सगळे कुंभारच लाईव्हला आलेत. प्रसाद कुंभार आणि दत्तात्रय कुंभार. हो दत्तात्रय दादा, नक्की येईन मी साताऱ्याला. रोशनी गोसावी. थँक्स दादा. कोकण आणि आणि संस्कृती. मालवणी बोला ताई. होय होय दादा, पण असं मालवणी बोलणारं पण कोणतरी होय ना, मग त्यांका मालवणी नाही ना. तर माका आवडतं मालवणी बोला, तर मी सगळ्यांशी मालवणी बोला शकते. तर पटापटा लाईक करा सगळ्यांनी आणि सबस्क्राईब करा. निलेश कोंडे. अंकिता छान करत आहे कोकणासाठी, पण जरा ॲटिट्यूड आला आहे तिच्यात आता. काय बोलणार बाबा आता, हे ना, आपण काय बोलू शकतो. ज्याचं त्याचं. रोशनी गोसावी. तू बोल मग जेंका येतात ते बोलतले मग. हो हां चला, माका मी बोलतय. तर मंगेश तेली खैसून असाय तुम्ही? खायला तू ताई. ओके, मी असे सिंधुदुर्गातला, कोकणातला. तुम्ही कधी इलाय कोकणात? नक्की सांगा माका. आणि इथं नवीन असलेल्यांनी पट्टा लाईक करा आणि सबस्क्राईब करा. लाईक कसा करतात ना माहीत नसतं तर स्क्रीनवर डबल वेळा टॅप करा आणि लाईक होऊन जाताला. आणि तुमच्यामुळे माझा चॅनल ग्रोथ फायदो होतो. आणि तुम्ही पण माझ्या कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलचे मेंबर व्हाल, फॅमिली मेंबर होतालास. आणि मला खूप बरं वाटतं की तुम्ही सर्वजण चांगली माणसं माझ्या मनात लाईव्हवर येशाल. तर रोशनी गोसावी. 3 वाजता ये मग माझ्या चॅनलला लाईव्ह. हो रोशनीच्या चॅनलला नक्की 3 वाजता सर्वांनी लाईव्हला जा आणि तिला प्लीज सपोर्ट करा, कारण तुमच्यासारख्या माणसांची खूप कमी असते. नाहीतर बेकार माणसं हातात मोबाईल घेऊन बसलेली असतात.
पण चांगली माणसं कमी असतात, त्यामुळे नक्की जाऊन रोशनी सपोर्ट करा. अजित शेलार मोबाईलवरून कसे लाईव्ह जाता येते? मोबाईलवरून म्हणजे तुम्हाला अजित दादा तुम्हाला लाईव्ह करायचे आहे की कोणाच्या तरी लाईव्हला कसं जाता येतं? तुम्ही आता ही रोशनी गोसावीचं चॅनलचं नाव आहे ते सर्च करू शकता, किंवा रोशनी गोसावी चॅनल असं टाकू शकता. तिचा हा फोटो तुम्ही पाहू शकता, यूट्यूबला येईल. मग तुम्ही तिथं जाऊन सबस्क्राईब करा, मग तुम्हाला लाईव्ह आहे ती दिसणार. आता माझं जेवचो टाईम झालो. दादा आज काय असा जेवणात? मासे, मटण की चिकन? अजित शेलार मला लाईव्ह करायचं आहे. ओके, तर तुम्हाला लाईव्ह करायचं असेल ना, तर आपण जिथून शॉर्ट अपलोड करतो किंवा व्हिडिओ टाकतो आणि त्याच्यातच एक ऑप्शन असतो लाईव्ह म्हणून. तिथं तुम्ही टॅप करून लाईव्हला क्लिक करून तुम्ही तुमचे व्हिडिओ म्हणजे तुम्ही बोलू शकता. तिथं काहीतरी सेटिंग असतात, एक पब्लिक म्हणून. तर त्या तुम्ही पाहून सेटिंग करायचे आणि गो लाईव्हला क्लिक करून तुम्ही लाईव्ह येऊ शकता दादा. तर याच्यासाठी मी एखादा एक व्हिडिओ नक्की बनवते आणि त्यामुळे तुम्हाला सर्वांना मदत होईल त्याची. कोकणी आणि आता माझं जेवचो टाईम झालो. नक्की दादा जेव जाया जे शेलार. हो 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 दादा, आता मी त्याच्यासाठी एक व्हिडिओ बनवावा लागेल. मी यूट्यूबला नक्की अपलोड करीन 2-3 दिवसात. नंदकिशोर जाधव हॅलो. वा, कोकण आणि संस्कृती चिकन खाणार दादा, भारीच. मराठी माणसं असून असं बोलतात, वा. तर पटापटा सर्वांनी डबल टॅप करून लाईक करा. यूट्यूब ॲप्लिकेशनमधून होतं की थर्ड पार्टी ॲप लागते? नाही दादा, यूट्यूब ॲप्लिकेशनवरूनच होतं आणि YT स्टुडिओ एक ॲप लागतो, तो दोन्ही तुम्ही डाउनलोड करा. एक यूट्यूब आणि एक यूट्यूब YT स्टुडिओ. आशिष दुपारे जय भीम. नाही, जय भीम दादा. नमस्कार दादा, स्वागत आहे यूट्यूब लाईव्हला. निलेश कानडे हो रोशनी, आज आहे मी फ्री, येईन नक्की 3 वाजता. ओके निलेश दादा, थँक्यू. तू खूप छान सपोर्ट करतोय आम्हाला, तुझं खूप खूप धन्यवाद दादा. निलेश दादा, माझ्या चॅनलला पण तू विजिट दे एकदा आणि पहा. कोकणातले व्हिडिओ आहेत माझे, नक्की पहा, आवडतील तुला. बाय द वे रोशनी, कोणती एक छान कमेंट केली होती, मी आता आठवत नाही आहे, सांगाल का? ओके रोशनी, सांग पटापटा कोणती कमेंट केलेली, आम्हाला पण ऐकायची आहे. शुभम अंकल, शुभम बेटा मम्मी का नंबर ले. कोकण आणि संस्कृती. चला ताई, बाय. नेक्स्ट टाईम लाईव्हला भेटू. हो दादा, बाय बाय. जेवा छान, अगदी छानपैकी. दत्ता लटके हॅलो दादा. दत्ता दादा, रोशनी गोसावी, खूप छान मालवणी बोलतेस तू, आय एम प्राऊड ऑफ यू. होय रोशनी, माका आवडता मालवणी बोला, आणि तुमच्यासारखी माणसं मालवणीत भेटली तर माका अजून भारी वाटतं. निलेश कोंडे, एकादशी हा रे आज, चिकन काय खातास मेल्यानू, रविवार काय तो मारा ताव. एकादशी अरे आज खाऊ नको कोणी चिकन. रविवारी मारा काय तो ताव, भारी सांगताय. ही कमेंट निलेश दादाने केली होती मला लाईव्हला. ओके, मला वाटलं मला म्हणतेस तू, मी खुश झाली. खूप छान मालवणी बोलतेस तू, आय एम प्राऊड ऑफ यू. वा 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 दादा, मी पण छान बोलतोय मालवणी. निलेश दादा, मी पण छान बोलते मालवणी, माका नाही बोला कोणी असा.
तू पण छान बोलतस मालवणी प्रीतिया. ओके रोशनी, धन्यवाद. धन्यवाद हा रोशनी. माका तियाच बोललंस मी मालवणी चांगला बोलते. काल तर मागा बोलत होती पण आज कोण नाही बोलत मागा. रविवारची आम्ही वाट बघत नाही. वास नाही तर घास नाही. हे बघ बरोबर असा. सुकटाचो वास नाही तर माशाचो वास होय असतो ना जेवणात. कोकणातल्या माणसांका होय असतं. म्हणजे जर बुधवारचा बाजार असत तर बुधवारचा मासे होय, मंगळवारचो असत तर मंगळवारी, शनिवारीचो बाजार असत तर शनिवारचो काय म्हणतो तो सुकटाचो वास होय होतो माशाचो, नाही तर जेवकच जमणार नाही. खरा बोलले ना दादानो. रोशन, कोकणी माणसाचा ह्या असाच असता वास होयो ना. होय होय रोशनी. आम्ही मालवणी माणसं, दादा सांगतात आम्ही मालवणी, बरोबर असा. मालवणी माणसांका होय असता. चिकन मासे मटन सगळा होय मालवणी माणसांका. तर हय सर कोण नवीन असतात तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि डबल टॅप करून लाईक करा. आज लाईक खूप कमी आहे असं. आता 19ला जो लाईक करेल त्याच्यासाठी मी थँक्यू बोलेन. 19 नंबरला कोण लाईक करणार? पटापटा लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा की मी लाईक केलं. कोकणी मस्त लाईव्ह, सगळी मालवणी माणसं आपल्या माणसांका सपोर्ट करतात. खूप बरा वाटला. होय दादा, सर खूप माणसं असत जी मालवणी पण असत आणि खूप सपोर्ट करतात, आणि जी नॉन मालवणी असत ती पण दादा खूप सपोर्ट करतात, आणि जी नॉन मालवणी आहेत ती पण खूप सपोर्ट करतात. तिथं अनिल दादा पण एक होते, ते पण खूप छान सपोर्ट करतात. निलेश दादा एक आहेत. माझे पण निलेश म्हणता माझे पण वांदेच झाले होत, कधी रविवार येतं असं झाला. हे भगवान, हा सगळ्यांकच झालं ना, कारण 8-9 दिवस कोणी खाऊ नाही ना, 10 दिवस ऑलरेडी. कोकणी आणि संस्कृती ऑलरेडी 19 असत. ओके 20-20ला लाईक करीत ते का मी थँक्यू बोलतलंय माझ्या मालवणी भाषेत. तर पटापटा 20 लाईक करा. 20 नंबरला तात्या भाऊ शेअर कर. हॅलो तात्या भाऊ, नमस्कार. कोकण संस्कृती पटापटा 20 नंबरला लाईक करा सर्वांनी. रोशनी गोसावी, होय तर आपणच आपल्या माणसांका सपोर्ट करू होयो ना. होय रोशनी, खरा असा आपणच आपल्या माणसांका सपोर्ट करू होयो. तर गोरख जाधव, आता जमतंय सगळंच. ओके ओके. हॅलो अरविंद पटेल. तर पटापटा लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोकणी आणि संस्कृती बरोबर करा सगळ्यांनी एकमेकांका. होय हे सर, ज्याची यूट्यूब चॅनल आहात त्यांनी नक्की आपला सांगा की यूट्यूब चॅनल असा आणि सपोर्ट करा. तर कोकण आणि संस्कृती ह्या दादांचा पण चॅनल असा, तर रोशनी तू पण या दादांका सपोर्ट कर, ते पण तुका करतले. इथं जी मालवणी असत त्यांनी तर कोकणातली असत तर त्यांनी प्लीज एकमेकांका सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला सांगा की माझा चॅनल असा, मी कोकणातला असते म्हणून. रोशनी गोसावी, माझा पण चॅनल आहे. हो रोशनी दादा, रोशनीचं पण चॅनल आणि ती पण कोकणातलीच आहे, माझी मैत्रीण आहे ती. निलेश कोहेंडे, बरा वाटला तुमका सगळ्यांका भेटून. असेच रवा एकत्र, भांडा किती ते पण साथ देवा एकमेकांका. होय निलेश दादा नक्कीच. महेश, हाय एव्हरीवन. हॅलो दादा महेश दादा, वेलकम टू माय चॅनल. कोकणची माणसा साधी भोळी. रोशनी गोसावी, ओके मी करते, मला एक कमेंट करा व्हिडिओला. ओके दादा, तुम्ही कमेंट करा रोशनी गोसावीला, जेणेकरून ती तुम्हाला सपोर्ट करेल.
ओके, मी करतो नंतर सब. ओके दादा. रोशनी, हे दादांचे व्हिडिओ खूप असतात. दशावताराचे व्हिडिओ टाकतात दादा, खूप छान छान कॉमेडी व्हिडिओ असतात, पाहून खूप मजा येते. कारण आता आपलं कुठे जाणं येणं होत नाही कधी कधी, तर आपल्याला घर बसल्या ह्या दादांचे व्हिडिओ पाहायला भेटतात. तर ज्यांना कोणाला जर ना दशावताराचे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर प्लीज या दादांचं कोकण आणि संस्कृती हे चॅनल आहे, तर प्लीज इथं जाऊन त्यांना सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला त्यांचे व्हिडिओ दरवेळी पाहायला मिळतील. रेसिपी दाखवता का तुम्ही ताई? हो दादा, मी दाखवते, पण मध्ये मध्ये टाईम नाही भेटत, त्यामुळे म्हणजे असे आठवड्याचे 1-2 वार दाखवते मी. तर संडेला मी नक्की दाखवणार आहे नॉनव्हेज रेसिपी, तर नक्की जॉईन व्हा संडेला लाईव्हला. रोशनी गोसावी, ओके. निलेश कोयंडे, चला येतंय आता, भेटूया पुन्हा. 3ची ड्युटी हा आज रोशनीताईच्या लाईव्हवर. ओके दादा. निलेश दादा, नक्की रोशनीच्या लाईव्हला ये. आणि उद्या 1 वाजता, 1:45 ते 1च्या मनान माझा लाईव्ह असता, तेव्हासुद्धा तू नक्की उद्या ये. महेश, कोकणात. ओके दादा, कोकणातले का तुम्ही? आम्ही पण कोकणातलेच. माझा चॅनल हा कोकणची माणसं साधी भोळी. 2-2 व्हिडिओ ना कमेंट करून सपोर्ट करा, तरच त्याचा फायदा दोघांना पण होईल. ओके दादा. इथं जे सबस्क्रायबर आहेत ते सांगतात, दादा सांगतात की 2-2 व्हिडिओंना कमेंट करून सपोर्ट करा, त्याचा फायदा म्हणजे जे करतायत त्यांना पण होईल आणि आपल्याला पण होईल. छान दादा, थँक्यू दादा, तुम्ही एक छान टिप दिली आहे. जे बिगनर आहेत यूट्यूबमध्ये त्यांना तुम्ही छान टिप दिलात, तर नक्कीच आम्ही हे फॉलो करू. तुमचा लाडका रवी दादा. ताई साहेब, नमस्कार. नमस्कार रवी दादा. नारायण जगताप, हाय, नमस्कार दादा. तुमचा रवी दादा, जेवण झालं का ताई? झालं का? हो दादा, जेवणार आहे आता. निलेश कोयने, मस्त कोकणी दादा, हा चॅनलचा नाव. ताई साहेब, तुम्ही कुठून? आम्ही आहोत कोकणातून दादा. कुडाळचं कोण असा? इथं कुडाळचं कोण असा त्यांनी पटापटा हात वर करा. तुमचा रवी दादा, हॅलो दादा. रवी दादा. नारायण जगताप, तुम्ही कोकणात कुठे असतात? मी सिंधुदुर्गात असते दादा. तुमचा लाडका रवी दादा, 22 लाईक डन. थँक्यू रवी दादा. रोशनी गोसावी, मी काय मी हां, रोशनी गोसावी कुडाळची असा दादा. रोशनी पण कुडाळचाच असा. आणि 22ला लाईक केल्याबद्दल थँक्यू दादा. निलेश कोयंडे, जमेल तर येईन नक्की, उद्याचं काय भरोसा नाही, वाट बघू नको प्लीज. ओके, ठीक असं दादा. जसं वेळ भेटत तसं जॉईन व्हा सर्वांनी. दीप्तेश गोरीवले, जेवलीस का? हो, नाही जेवणार आहे आता. रोशनी ताई, करतो नंतर कमेंट. ओके. अरुण उबळे, हॅलो दादा. डेंजर, असा वाटतं हा मुंबईचा सण, गावातल्या एस टीमध्ये बसलंय, सगळे आपलेच गावाले. माझ्या चॅनलवर सगळे मालवणीत असतात थोडेफार. रोशनी गोसावी, ओके दादा. कोकण आणि संस्कृती. लाईक कसं करायचं ताई? दादा, स्क्रीनवर डबल टॅप करा म्हणजे लाईक होऊन जातंय. आणि वरती तुमच्यावरती सबस्क्राईब म्हणून दिले, तिथं क्लिक करा म्हणजे सबस्क्राईब पण होऊन जातंय. थँक्यू दादा, तुम्ही सबस्क्राईब केलं, थँक्यू. आणि लाईक पण करा. शिवाजी सोमसे, हॅलो शिवाजी दादा, नमस्कार. कविता दळवी, हाय कविता ताई, नमस्कार. विनायक माळी, कोणते गाव? सिंधुदुर्ग दादा.
विनायक दादा सिंधुदुर्ग आमचं गाव आहे. तर नक्की नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा डबल टॅप करून स्क्रीनवर, जेणेकरून लाईक होतं. अरुण उबळे, हॅलो अरुण दादा. नाही अजून जेवणार आहे. विनायक नाईक, तालुका आमचा कुडाळ आहे तालुका. तर दादा तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा. अनिल सामंत, नमस्कार दादा. कसं असं अनिल दादा, बाबू कसं असा नक्की सांग नका. बाबूक भेटाक येऊचा, बघूया कधी टाइम भेटता तो. येऊक नाही भेटा आणि तुम्हाला बारशा काही नाही बोलव. मंगेश ते लाईक केलं, सबस्क्राईब पण केलं, थँक्यू मंगेश दादा. अविनाश, थँक्यू अविनाश दादा. मॅक्स, हाव दीदी कुठून आहे तू? मी आहे कोकणातून दादा. तेज निंबाळकर, जेवण झालं का? हो जेवण बनवलं, जेवायचं आहे. बाय बाय दादा. कोकण संस्कृती बाय बाय. मॅक्स रत्नागिरीकर का? नाही सिंधुदुर्गकर आम्ही. शिवाजी माने, गाव कुठलं ताई? हाय ताई, आमचं सिंधुदुर्ग दादा, कोकण गाव सिंधुदुर्ग. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा दादा चॅनलला, जेणेकरून उद्याच्या लाईव्हमध्ये भेटेल आणि अशाच गप्पा होतील छान छान. तर माझं यूट्यूब चॅनल आहे कोकणची माणसं साधी भोळी, हे यूट्यूब चॅनल आहे आणि यामध्ये कोकणातले सांस्कृतिक व्हिडिओ आणि म्हणजे कल्चर्स आणि कोकणाबाहेरचेही व्हिडिओ मी टाकते. तर नक्की माझ्या चॅनलला जाऊन भेट द्या. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे यूट्यूब चॅनल आहे, तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा दादा. हॅलो गोकुळ दादा, नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी या यूट्यूबच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं.